नमस्कार मंडळी. आपण ज्या आता सर्व भाज्या पाहिल्या तर सर्व भाज्या आपण मस्तपैकी बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत आणि या सर्व भाज्या आपण यासाठी बनवत आहोत कारण गणपतीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी म्हणून एक सण असतो. तर अशा या ऋषीपंचमीच्या दिवशी आपल्याला संपूर्ण मिक्स भाज्या बनवून खायच्या असतात. तर ऋषीपंचमीचा एक मित्रांनो उपवास असतो आणि हा जो उपवास असतो तो बहुतेक करून बायका पकडतात आणि या बायका ज्या आहेत त्या उपवास सोडताना त्यांना ही एक मिक्स भाजी बनवून खायची असते आणि या भाजीला म्हणतात ऋषीची भाजी. तर या भाजीचं वैशिष्ट्य असं असतं, या भाजीमध्ये वापरल्या जाणाऱ्या ज्या संपूर्ण भाज्या आहेत त्या भाज्या बैलाच्या पायाखालती तुडवून न उगवलेल्या भाज्या वापरतात. तर बहुतेक करून रानभाज्या ज्या भाज्यांमध्ये समावेश असतो, परंतु सध्याच्या काळामध्ये आपल्याला रानभाज्या तर कुठे अवेलेबल नसतात. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या कोणत्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही वापरू शकता. तर अशी ही ऋषीची भाजी आज आपण तयार करणार आहोत. तर यासाठी आपण जे काही साहित्य घेतले आहे ते आपण एकदा पाहून घेऊयात. तर ही भाजी फोडणीला देण्यासाठी आपण थोडंसं तेल वापरणार आहोत. चवीपुरतं थोडंसं मीठ वापरायचं आहे आणि या भाजीमध्ये आपण कोकमाचा समावेश यासाठी केलेला आहे कारण या भाजीमध्ये अळू आणि सुरणकांदा मुंडळ्या ज्या आहेत त्या आपण यांचा समावेश या भाजीमध्ये केलेला आहे. तर या भाज्यांना थोडीशी खाज असते आणि खाज आपल्या घशाला खवखवू नये यासाठी आपण थोडेसे कोकम देखील वापरणार आहोत. अर्धा वाटी आपण खोबरं किसून घेतलेलं आहे आणि इतर जे काही साहित्य आहे त्यामध्ये आपण सर्व भाज्या वापरलेल्या आहेत. तर ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपण 21च्या वरतीच आहेत. तर मी तुम्हाला एक एक भाजीचं आता नाव सांगतो, तुम्ही लक्ष देऊन ऐका. तर सर्वप्रथम अळूची पानं आपण बारीक चिरून घेतलेली आहेत. गाजर घेतलेला आहे. फोडणीसाठी आपण मिरच्या घेणार आहोत. मुळ्याची पानं, शेपूची भाजी, बीटरूट, भेंडी, कच्चा केळा आपण चिरून घेतलेला आहे, कारलं, श्रावणी घेवडा, तोंडली, कोबी, सुरणकांदा, अळूचे देठ आपण बारीक चिरून घेतलेले आहेत, पडवळ, मक्याचे दाणे, शिमला मिरची, अळूच्या मुंडळ्या, हिरव्या मठाचा देठ, टोमॅटो, गवारीची भाजी, थोडासा बटाटा आपण बारीक चिरून घ्यायचा आहे, शेवग्याच्या शेंगा आणि फरसबी. तर या सर्व भाज्या आपण आज ऋषी भाजी बनवण्यासाठी वापरणार आहोत. जर या व्यतिरिक्त तुमच्याकडे आणखीन काही भाज्या असतील तर त्या देखील तुम्ही वापरू शकता. चला तर मग आपण आता वळूयात आपल्या पुढच्या कृतीकडे. तर मित्रांनो, ही भाजी बनवण्यासाठी आपण कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. तर ही जी भाजी आहे मित्रांनो, तुम्ही एका पातेल्यामध्ये देखील तुम्ही बनवून घेऊ शकता, परंतु पातेल्यामध्ये जर ही भाजी तुम्ही शिजवून घेतली तर तिला साधारण पाऊण तास लागतो. आणि जर तुम्हाला ही भाजी झटकेपट अशी बनवायची असेल तर तुम्ही कुकरमध्ये तिची एक शिट्टी देखील करून घेऊ शकता. तर आता आपला कुकर देखील तापलेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. कुकरमध्ये बनवल्यामुळे काय होतं तर आपली भाजी अगदी कमी वेळामध्ये तयार होते आणि आपला टाईम देखील वाचतो. तर आता आपण या तेलामध्ये मिरची टाकून घेऊयात. मिरची आपण मित्रांनो चवीसाठी वापरली आहे, थोडासा एक तिखटपणा येण्यासाठी आपण वापरली आहे. तर ती जास्त भाजू न देता आपण लगेचच भाज्या टाकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण अळूची पानं टाकली आहेत. आता आपण मुळ्याची पानं टाकून घेतलेली आहेत. तर ॲक्च्युली आपल्याला एक एक करून यामध्ये सर्वच भाज्या आहेत त्या कुकरमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर आता आम्ही या सर्व भाज्या एक एक करून टाकून घेतो. आपण फक्त एकदा लक्ष देऊन नीट पहा आणि ही व्हिडिओ मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा कारण या भाजीचं मी तुम्हाला पुढे देखील आणखीन माहिती देणार आहे. एका ऋषीश्वरांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. तो आपल्या शेतीभोवती करून सुखानं नांदत होता. एके दिवशी काय झालं, त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालवला. त्या दोषानं काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपल्या कुत्रीचा जन्म आला. दोघंही आपल्या मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता.
देवधर्म करी, श्राद्ध पक्ष करी, आपल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी पतिव्रता होती. तिनं 4 भाज्या केल्या, 4 कोशिंबिरी केल्या, खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला. खिरीचं भांड उघडं होतं. त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीनं पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील तर मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल. म्हणून उठली, पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिनं जळतं कोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं. ते स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणाला जेव घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपास पडला. रात्र. तर मित्रांनो, आता आपण सर्व भाज्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता संपूर्ण भाज्या आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलानं तिला कारण विचारलं. आता आपण भाजीमध्ये चवीपुरतं अगदी मीठ टाकून घेऊयात. आणि मित्रांनो, या भाजीचं आणखीन एक असं वैशिष्ट्य असतं, या भाजीमध्ये आपल्याला कोणताही मसाला किंवा हळद, जिरं, अद्रक वगैरे टाकायचं नसतं. ही जी भाजी आहे ती आपल्याला ॲज इट इज शिजवून घ्यायची असते, कारण शास्त्र असतं ते. अशी म्हणाली, मी उपाशी आहे, आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं, ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यात जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिनं जळकं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारं अंग दुखतं. तर आता आपण या भाजीमध्ये 1 ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, या भाज्यांमध्ये आपण पालेभाज्यांचा जो समावेश केला आहे, त्या भाज्यांना देखील आपोआप नॅचरली पाणी सुटतं आणि त्यामध्ये ज्या भाज्या आहेत त्या चांगल्या शिजून निघणार आहेत. तर ही भाजी आणखीन तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही थोडंसं आणखीन पाणी त्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. तर आता आपण या कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि त्याची 1 शिट्टी आधी आपण करून पाहिजे आहे. जर भाजी कच्ची वाटली आणखीन 1 शिट्टी करून घ्यायची आहे. तर आता आम्ही या कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि हा जो कुकर आहे तो आम्ही थोडासा थंड व्हायला ठेवलेला आहे. त्यानंतर आपण याचं झाकण काढून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण हा जो कुकर आहे तो हलकासा थंड करून घेतलेला आहे. आता त्याचं आपण झाकण काढून घेऊयात. तर मस्त अशी थोडीशी वाफ या कुकरमधनं बाहेर आलेली आहे आणि आपल्या ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा छानपैकी शिजून निघालेल्या आहेत. तर आपण पाहू शकता, या वाफेमुळे तुम्हाला दिसतंय हे का माहीत नाही. तर आता आपण एकदा चेक करण्यासाठी मक्याचा जो दाणा तो एकदा दाबून घ्यायचा आहे. तर आपली भाजी जी आहे तर मित्रांनो संपूर्णतः शिजलेली आहे. तर मक्याचा दाणा आपण यासाठी दाबला कारण जास्तीत जास्त वेळ शिजण्यासाठी जो लागतो तो मक्याच्या दाण्याला लागतो. तर तो दाणा शिजला आहे याचा अर्थ आपली संपूर्ण भाजी शिजलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण गॅस पुन्हा चालू करून घेतलेला आहे आणि आता आपण पुढची कृती करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण जे कोकम साहित्यामध्ये घेतले होते ते कोकम आपल्याला बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि या भाजीमध्ये टाकून द्यायचे आहेत. जर तुमच्याकडे कोकमाच्या बदलात कोकमाचा आगूळ जरी असेल तरी तुम्ही ते टाकून घेऊ शकता. आणि आपण जे बारीक खोबरं आता किसून घेतलेलं आहे ते सुद्धा या भाजीत टाकायचं आहे. आणि आता ही भाजी आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. आता ही भाजी आपल्याला थोडीशी पातळ करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण त्यामध्ये पाव ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ही भाजी आणखीन पातळ हवी असेल तर त्यामध्ये तुम्ही आणखीन पाणी ॲड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, ही भाजी आपण पाहू शकता मस्त अशी कलरफुल दिसते आहे. सर्व भाज्या यामध्ये आपण मिक्स करून घेतल्यामुळे ही भाजीची जी चव आहे ती सुद्धा अप्रतिम असणार. तर ही जी भाजी आहे ती आपण चांगली रटरटून शिजवून देखील घेतलेली आहे. तर आता अशा प्रकारे आपली भाजी रेडी झालेली आहे. तर आता आम्ही गॅस बंद करून घेतो आणि ही भाजी तुम्हाला सर्व करून दाखवतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे फायनली आपली रुशीची भाजी तयार झालेली आहे. आपण पाहू शकता छान अशी कलरफुली भाजी दिसते आहे. छान असा तिला कलर देखील प्राप्त झालेला आहे. सर्व भाज्या ज्या आहेत त्या मस्तपैकी व्यवस्थित शिजल्या देखील गेलेल्या आहेत आणि याची जी चव आहे ती सुद्धा फारच अप्रतिम असणार आहे. तर मित्रांनो, अशी ही भाजी गणपतीच्या दुसऱ्या दिवशी ऋषी पंचमीच्या दिवशी तुम्ही नक्की बनवून खाऊ शकता. सध्या मार्केटमध्ये जर तुम्ही मिक्स भाज्या जर मागितल्या तर कोणताही भाजीवाला तुम्हाला या मिक्स भाज्या तयार करून देऊ शकतो. तर अशा या भाज्या तुम्ही विकत घ्या आणि ऋषी पंचमीच्या दिवशी नक्की खा.
चला तर मग मित्रांनो, तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी राहा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.